नमस्कार, स्वागत आहे आपलं भोईस किचनमध्ये। आज आपल्या किचनमध्ये मी बनवणार आहे खुसखुशी तिखट टोकरी आळूवडी। आळूवडी ही तशी खूप फेमस आहे, पण आज मी जी आळूवडी बनवणार आहे ती खूप खुसखुशीत आणि खूप अशी टेस्टी लागते खायला। आळूवड्यांची टेस्ट दुप्पट करण्यासाठी मी एक सुका मसाला दळून घेते। त्यासाठी मी घेतले 2 चमचे धने, खडं मीठ घेतले 1 चमचा, जिरं घेतले अर्धा चमचा, बडीशेप घेतली 1 चमचा। हे सगळे मसाले मी बारीक दळून घेते आता मिक्सरमधून। हे बघा असा बारीकसर मसाला दळून घेतलाय मी। 1 चमचा लाल तिखट, कस्तुरी मेथी, चवीप्रमाणे मीठ, हिंग, ओवा, हळद, लसूण, आल्याचा मोठा तुकडा, कोथिंबीर आणि चवीप्रमाणे हिरवी मिरची। हे बेसन घेतलंय मी 3 वाट्या। आलं लसूण हे सर्वांची मी पेस्ट बनवून घेणार आहे बारीक। कोथिंबीर, लसूण, हिरवी मिरची, आल्याचे बारीक तुकडे करून घे, कस्तुरी मीठ, लाल तिखट, हिंग, ओवा, त्याच्यात थोडं पाणी टाकायचं आहे। हे बघा अशी बारीक अशी पेस्ट तयार करून घेतली मी। हे मी गावठी आळूची पानं घेतली आहे। गावठी आळूची पानं ही छोट्या आकाराची असतात। स्वच्छ धुवून घेतली सर्व पानं आणि पुसून घेतलेली कापडाने। हे जे देठ आहे ते काढून घ्यायचं आहे आपल्याला आधी। हे बघा असा अलगद कट मारायचा देठाला आणि असं ओढून घ्यायचं खालपर्यंत आणि राहिलेला देठ असा सुरीने वर वर काढून घ्यायचा आहे अलगदपणे। असं लाटणं घ्यायचं एक आणि अलगद हाताने त्याच्या ज्या वरच्या रेषा आहेत त्या लाटून घ्यायचं आहे। यामुळे आपल्याला आळूवडी वळायला अडचण येत नाही। आळूवडीसाठी बेसन तयार करून घेऊ आपण। 3 वाट्या बेसन घेते मी। हळद टाकते, मीठ कमीच टाकायचं, याआधी आपण मीठ टाकलेलं आहे। हा बारीक दळून घेतलेला सुका मसाला आहे। ही ओली पेस्ट आहे आपण बनवलेली। पाणी आपल्याला लागणार नाही आहे आता, यामध्येच आपलं बेसन व्यवस्थित होऊन जाणार आहे। या आळूवडींसाठी जे बेसन बनवणार आहे मी ते घट्टसर असतं। हे बघा जो मसाला बनवलेला होता त्याच्यामध्येच हे बेसन व्यवस्थित होऊन गेलेलं आहे। हे बघा असं घट्ट बेसन आपल्याला तयार करून घ्यायचं आहे। असं अलगद हाताने सर्व पानाला बेसन लावून घ्यायचं आहे। त्याच पानावर आपण दुसरं पान ठेवले। पान ठेवण्याची पद्धत बघा तुम्ही। तिसरं पान ठेवून घेते मी। हे चौथं पान मध्यभागी ठेवून घेते। हे बघा असं दुमडून घ्यायचं आहे, एका साईडने पान, दुसऱ्या साईडने बी त्याच प्रकारे दुमडून घ्यायचं आहे। थोडंसं बेसन लावायचं आहे आणि असं घट्ट ते रोल बनवून घ्यायचा आहे त्याचा। रोल बनवताना तो घट्टसर बनवायचा आहे, त्याला पोकळी नाही ठेवायची मध्ये आतमध्ये। असेच मी सर्व पानं बेसन लावून गोल रोल वळून घेते। यासाठी धारदार सुरी वापरायची आहे। हे बघा सगळ्या आळूवड्या माझ्या रोल करून झाल्या आहे आणि अलगद हाताने असे त्याचे रोल कापून घ्यायचे।
ह्या आळूवड्या मी वाफवलेल्या नाही आहेत, न वाफवताच मी ते कापून घेते. वाफवायचा आपला वेळ वाचतो आणि डायरेक्ट आपण फ्राय केल्यामुळे त्या अतिशय अशा क्रिस्पी आणि कुरकुरीत लागतात. हे बघा, अशी टोकरीसारखा आकार द्यायचा आहे त्याला, म्हणजे ती तेलामध्ये सर्व बाजूंनी कुरकुरीत अशी भाजल्या जाते. हे बघा, अशा प्रकारे सर्व रोल तयार करून घेते. अलगद असा हात लावायचा आहे, टोकरीसारखा आकार द्यायचा आहे त्यांना. हे बघा, हे न वाफवता मी सर्व आळूवडींना टोकरीचा आकार दिलेला आहे. तेल तापलेलं आहे, मंद आचेवर मी गोल्डन फ्राय करून घेते आता. हे बघा, आता मंद आचेवर हे 5 ते 6 मिनिटांमध्ये गोल्डन फ्राय झालेले, मस्त खुसखुशीत अशी ही आळूवडी फ्राय करून झालेली आहे. काढून घेते मी आता हे बघा, अशा जाळीमध्येच आळूवडी काढायची आहे, नाहीतर ती अशी मऊसर पडून जाते. त्याखाली मी भाकरीची पाटी ठेवली आहे. कापडामध्ये किंवा प्लास्टिकच्या भांड्यामध्ये आळूवडी काढायची नाही, त्यामुळे ती मऊसर पडते, मॉइश्चर पकडून घेते ती. राहिलेल्या सर्व वड्या मी अशाच तळून घेते गोल्डन फ्राय. हे बघा, अशी ही टोकरी आळूवडी सगळी आपली फ्राय करून झालेली आहे. जशी ती दिसायला कुरकुरीत दिसते, तशीच ती खायला पण कुरकुरीत आणि स्वादिष्ट अशी लागते. एकदा नक्कीच बनवून बघा टोकरी आळूवडी. लाईक, सबस्क्राईब करा, कमेंट करा, खात राहा, मस्त रहा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.